आपल्या सर्वांनाच सम्राट अकबराबद्दल विविध गोष्टी माहिती असतात. अकबर आणि बिरबलाच्या रूपाने आपण त्या अनेक दंतकथाही ऐकलेल्या असतात. त्यामुळे आपल्या मनामधलं सत्य आणि मनामधलं मिथ्य या दोन गोष्टींची सरमिसळ झालेली असते. असं असताना इतका सुंदर सिनेमा आपल्याला 2008 साली पाहायला मिळाला आणि आपल्या मनामध्ये कदाचित असे प्रश्न निर्माण झाले असतील की सिनेमा पाहायला तर खूप सुंदर वाटतोय, गाणी उत्तम आहेत, पण नक्की सत्यांश त्याच्यामध्ये किती आहे? तर हिस्टॉरियन रिॲक्ट्सच्या आजच्या कार्यक्रमामध्ये म्हणूनच आपण जोधा अकबर या 2008 मधल्या चित्रपटाची चर्चा करूया. सुरुवातीलाच मला असं वाटतं की ह्या सिनेमामधनं, या चित्रपटामधनं मला दोन सूत्र दिसतात आणि ती दोन यातल्या क्लिप्स बघून आपल्याला सहज लक्षात येतील. तर पहिली क्लिप आपण बघूया जिथे सम्राट अकबर हा जोधासोबत बोलताना एका फारसी म्हणीचा उल्लेख करतो. आजमास्त की पारमास्त चुनी दिगरे नीस्त. फारसीमधल्या या म्हणीचा अर्थ नक्की काय आहे हे पाहण्यासाठी मी निखिल परांजपे या आमच्या फारसी तज्ज्ञ मित्राला विचारलं. तर तो म्हणाला की त्यामागे एक पर्शियामधली, इराणमधली सुंदरशी लोककथा ह्या म्हणीच्या मागे आहे. एका गरुडाची गोष्ट त्यांनी सांगितली की एक गरुड ज्याला आकाशामध्ये भराऱ्या मारायला अतिशय आनंद होत असतो, एके दिवशी त्या गरुडाच्या पंखामध्ये बाण येऊन रुततो आणि त्याला जखम होते. गरुड प्रयत्न करायला लागतो की हा बाण आपल्याला काढून टाकता येतोय का, पण होतं असं की त्याला काही तो बाण निघत नाही. तेव्हा गरुड नीट लक्षपूर्वक त्या बाणाकडे पाहतो आणि त्याच्या लक्षात येतं की हा बाण वेगात जाऊन पोहोचावा आपल्या इच्छित स्थळी, यासाठी त्याला जी पिसं लावलेली होती ती गरुडाचीच पिसं होती. तेव्हा तो गरुड असं म्हणतो की मी जे केलेलं आहे, मी जे दिलेलं आहे जगाला, तेच माझ्याकडे आज परत आलेलं आहे. तर मला असं वाटतं की अकबराची गोष्ट ही आपण पेरावे तेच उगवते अशा पद्धतीचं त्याचं जे सूत्र होतं की तुम्ही जगाला प्रेम दिलं तर जग तुमच्यावरती प्रेम करेल, तुम्ही जगाला जर द्वेषाने वागलात तर जग तुमच्याशी द्वेषाने वागेल, तसंच प्रत्युत्तर तुम्हाला येईल. हे एक अकबराच्या कथेमधलं सूत्र मला या फारसीमधल्या म्हणीच्या माध्यमातून दिग्दर्शकांनी मांडलेलं दिसतं. अतिशय हृदय अशी ही गोष्ट. मला असं वाटतं की ही एक नुसती जोधा आणि अकबराची प्रेम कहाणी असण्यापेक्षा त्याहूनही अधिक जे अकबराला असणारं राजकीय आव्हान होतं, हिंदू, मुस्लिम आणि विविध धर्मीय लोकांच्या एकत्रित जगणं आणि त्यातून ह्या प्रदेशाची, भूप्रदेशाची एक प्रगती घडवून आणणं, त्या आव्हानाचं एक थोडंसं आपल्याला इंडिकेशन या गाण्यामधनं मिळतं असं मला वाटतं. तर हे मिलके भी हम मिलते नाही आणि असं मनांचं मिलन होत नाही अशी जी एक खंत अकबराला होती, त्या दुःखामधून त्यांनी कसा प्रेमाचा आणि सहिष्णुतेचा मार्ग काढला आणि एकीकडे तो जोधा नावाच्या आपल्या प्रिय अशा राणीचं मनही जिंकून घेतो आणि प्रजाजनांचीही मनं जिंकून घेतो, असं एकूण या कथेचं सूत्र मला जोधा अकबर चित्रपटामध्ये मांडलेलं दिसतं. या सिनेमाच्या सुरुवातीलाच चित्रपटाच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी हे मान्य केलेलं आहे की ऐतिहासिक तथ्य ही नेहमी अनेक पैलूंनी बनलेली असतात. म्हणजे जोधा अकबरमधला जो पहिलाच शब्द आहे चित्रपटाच्या शीर्षकामधला आणि ते महत्त्वाचं पात्रही आहे, ते जोधाचं नाव खरोखरीच जोधा होतं का, इथपासूनच अनेक विविध मतांतरं अशी आपल्याला इतिहासाच्या साधनांमध्ये आढळतात. पण चित्रपट निर्मात्यांनी त्याला कुठेही बगल न देता डिस्क्लेमरमध्येच सांगितलेलं आहे की याबाबत अनेकविध दृष्टिकोन आहेत. जसं हरखाबाई, हिरा कुंवर अशी अनेक तिची नावं आहेत, परंतु समाजमनामध्ये तिची स्मृती ज्या नावाने जतन झालेली आहे त्या जोधाचं नाव आम्ही घेऊन पुढे जातो आहे आणि इतरही लोक याबद्दल वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतात असं त्यांनी प्रांजळपणे कबूल केलेलं आहे. डिस्क्लेमरवरून आठवलं, गेल्या वेळेचा जो आपला व्हिडिओ होता बाजीराव मस्तानी चित्रपटाचा, त्यामधला एक भाग असा होता की त्यामध्ये मी एक असं विधान केलं होतं की बाजीरावांना पेशवेपद मिळणार ही गोष्ट निश्चितपणे ठरलेलीच होती. असं असताना हे निवड वगैरे करण्याचं काही मला फार संयुक्तिक वाटत नाही. तर निवड करणं हे संयुक्तिक वाटत नाही हे बरोबरच आहे, परंतु तसा लेखी काही उल्लेख आपल्याला
बाजीरावांच्या पेशवेपदापर्यंत मिळत नाही हे मात्र मला इथे मान्य करावं असं वाटतं. त्यामुळे जसा या चित्रपटाचा डिस्क्लेमर आहे तसा आधीच्या एपिसोडमध्ये आपल्या माझ्याकडून थोडीशी जी चूक झाली होती त्याची मी इथे प्रांजळपणाने कबुली देते की जन्मजात असं ते पेशवेपद बाजीरावापर्यंत झालेलं नव्हतं. नंतरच्या काळामध्ये छत्रपती शाहूंच्या मृत्यूच्या वेळेला मात्र त्यांनी तसं यादीमध्ये लिहून ठेवलेलं आपल्याला दिसतं. चित्रपट बनवताना तत्कालीन समाज, तत्कालीन तंत्रज्ञान, तत्कालीन कपडे, अन्न अशा अनेक गोष्टी वातावरण निर्मितीसाठी दाखवणं अतिशय आवश्यक असतं आणि त्यासाठी अर्थात जेव्हा ऐतिहासिक चित्रपट बनवला जातो तेव्हा त्यासाठी खूप विचार करण्याची, खूप अभ्यास करण्याची गरज असते. अतिशय छान वाटलं मला हा सिनेमा पाहताना की अगदी तत्कालीन जी आपल्याला मुघल चित्रशैलीमधली लघुचित्र उपलब्ध आहेत त्या चित्रांवरूनच त्यांचा अभ्यास केल्याशिवाय इतकी ॲक्युरसी, इतका अचूकपणा असणं शक्य नाही. इतकं सुंदर पद्धतीने त्यांनी तत्कालीन तंत्रज्ञान आणि ही शस्त्रास्त्र दाखवलेली दिसतात. खास करून मला हा तोफांचा सीन महत्त्वाचा वाटतो. आज हम ये ऐलान करते हैं कि जंगी कैदियों को गुलाम नहीं बनाया जाएगा. ये मुनासिब नहीं. एकीकडे अकबर त्याचं महत्त्वपूर्ण असं धोरणही सांगतो आहे की प्रिझनर्स ऑफ वॉर ज्याला आपण म्हणतो, युद्धकैदी तसं बनवणं किंवा लोकांना सहजगत्या मारून टाकणं हे धोरणात्मक निर्णय घेऊन तो थांबवताना दिसतो. दुसरीकडे बॅकग्राऊंडचा जर विचार करायचा झाला आपल्याला, पार्श्वभूमीचा, तर ह्याच्यामध्ये ज्या तोफा दाखवलेल्या आहेत त्या अतिशय अचूक अशा तोफा आहेत. आपण तत्कालीन एक मुघल लघुचित्रशैलीमधलं इथे चित्रही पाहूया. त्या चित्रावरून आपल्याला लक्षात येईल की अकबराच्याही आधीपासून ह्या चित्रामध्ये जशा दाखवल्या आहेत तसा 2 चाकांच्या गाड्यावरती माउंट केलेल्या तोफा इथे आणि त्याला असे 4 रिंग्स दिसतात आपल्याला. खूप तांत्रिकतेमध्ये जरी नाही गेलो तरी जी चित्रामध्ये तोफ दिसते आहे तशाच तोफा आपल्याला चित्रपट दिग्दर्शकांनी वापरलेल्या दिसतात. त्यामुळे ती खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. युद्ध प्रसंगाच्या वेळेला अतिशय त्वरित अशा हालचाली, जल्दी ज्याला आपण म्हणतो खूप अशा हालचाली करून योग्य त्या ठिकाणी तोफांचा मारा करणं हे इतकं महत्त्वपूर्ण कौशल्य होतं की ज्यामुळे लढाया जिंकल्या जात असत. आणि आपल्याला माहितीच आहे की बाबराच्या काळापासून हे तंत्रज्ञान अधिक भारतामध्ये वापरलं जाऊ लागलं, विकसित झालं आणि अकबराने तर ऑफकोर्स त्याचा खूप चांगला वापर करून घेतलेला दिसतो. अबुल फजल हा अकबराचा जो आईने अकबरी लिहिणारा चरित्रकार आहे तो आणि दुसरा आपल्याला आरिफ कंदाहारी नावाचा चरित्रकार दिसतो. अनेक इतिहासकारांनी, अनेक चरित्रकारांनी अकबराच्या या बाबतीमधल्या योगदानाचं कौतुक केलेलं दिसतं. अबुल फजलला जरी आपण थोडं डिस्काउंट केलं की तो राजाच्या दरबारी असलेला, अकबराबद्दल अतिशय प्रेम आणि आदर असणारा असा इतिहासकार होता, तरीसुद्धा इतरही लोकांकडनं आपल्याला हे दिसून येतं की अकबराला ह्या वैज्ञानिक आणि तांत्रिक गोष्टींमध्ये अतिशय रस होता, रुची होती. दुसऱ्यांनी केलेल्या कामांना तो चांगलं उत्तेजनही देत असे आणि स्वतःहून तो हात माझे काळे होतील याची भीती न बाळगता प्रत्यक्ष कामही करत असे. इथे एक मी आरिफ कंदाहारी यांचं जे वर्णन आहे ते वाचून दाखवेन. ते म्हणतात की 1579मध्ये त्यांनी लिहिलेलं हे वर्णन आहे. ते म्हणतात, सम्राट अकबरांच्या प्रवासामधील राहण्यासाठीचे तंबू हे 500 उंटांच्या पाठीवरून नेले जात. योग्य जागा मिळाली की लाकडी फळ्यांची रचना करून गुलाल बार म्हणजे अनेक तंबूंचा तळ ठोकला जाईल. यामध्ये 2 आशियाना म्हणजे दुमजली तंबू उभारले जात. ही अतिशय वेगळी गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला आत्तासुद्धा आपण सर्कसचे तंबू बघतो किंवा इतर वेगवेगळ्या प्रदर्शनांमध्ये असतात तसे तंबू बघतो, पण तंबूमध्ये 2 मजली रचना ही अकबराची खासियत 2 आशियाना नावाची आपल्याला इथे वर्णन केलेली दिसते. इथे आपण तो एक तंबूच्या संदर्भामधला सीन पाहूयात. त्याआधी एक अतिशय सुंदर असं गाणंसुद्धा येतं. सीनमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे खालच्या बाजूला एक तंबूचा खालचा मजला आणि वरच्या बाजूला पहिला मजला असं दुमजली 2 आशियाना तंबू त्या काळामध्ये अकबराने उत्तेजन दिल्यामुळे असेल किंवा त्यांनी म्हटल्याप्रमाणे जे वर्णन आपल्याला दिसतं त्यामध्ये त्यांनी चक्क जसं आता आपण प्रीफॅब्रिकेटेड घरं म्हणतो तसं लाकडी फळ्यांचे रचना करून त्या फळ्या असेंबल करणं आणि डिसेंबल करणं, पुन्हा जोडणं आणि पुन्हा मोडणं
अशी एक त्यांनी कृती स्टँडर्डाईज केलेली होती, निर्माण केलेली होती असं दिसतं. त्यामुळे अर्थातच फक्त आनंदासाठी नव्हे तर युद्धाच्या वेळेला वरच्या मजल्यावरून तंबूच्या जास्ती दूरपर्यंतच्या प्रदेशामध्ये टेहळणी करणंही शक्य होत होतं. आपल्याला असेही उल्लेख आढळतात की मॅचलॉक ज्याला म्हणतात त्या बंदुकांमधनं जेव्हा फायर करायची असते ती बंदूक, तेव्हा अतिशय सुरळीत पद्धतीने आतली दारू जोरात बाहेर पडून इच्छित स्थळी पोचून तिने इम्पॅक्ट ज्याला म्हणतो त्या मॅचलॉक बंदुकीमधनं गोळीबार उत्तम पद्धतीने व्हावा यासाठी अकबराने त्या बंदुकीच्या नळीला आतून साफ सुथरं आणि स्मूथ ज्याला म्हणतो गुळगुळीत करण्यासाठीचं तंत्र विकसित केलेलं होतं असंही आपल्याला इतिहासकार सांगतात. याखेरीज 2 हृद्य गोष्टी मला अकबराच्या संदर्भामध्ये वाचायला मिळाल्या. या निमित्ताने जेव्हा मी अकबर आणि टेक्नॉलॉजी नावाचा इरफान हबीब यांचा निबंध वाचला तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खसचे जे पडदे आजकाल आपल्याला जेव्हा उकडतं तेव्हा आपण वाळ्याचे पडदे लावतो, तर अकबराने भारतामध्ये मिळणारं हे जे गवत आहे आणि ते सुगंधी असतं आणि त्याच्यावर पाणी मारलं की खोलीमधलं तापमान कमी होतं, ही अर्थात आधीपासूनच ती रूढ असणारी गोष्ट असणार, पण त्या गोष्टीला एक महत्त्व देऊन त्या गोष्टीला आश्रय देऊन राजवाड्यामध्ये अशा वाळ्याचे पडदे वापरण्याची प्रथा सुरू केली नाही म्हणणार मी, पण अशी प्रथा त्यांनी अधिक प्रचलित केली असं आपल्याला म्हणता येतं. हा एक भाग. दुसरा भाग असा की सोरा ज्याला म्हणतात सॉल्ट पीटर इंग्लिशमध्ये, ते आणि पाणी हे एकत्र केल्यानंतर त्यामधनं एंडोथर्मिक रिॲक्शन असं ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात की आतमध्ये आपण त्या सोरा आणि पाण्याची जी सोल्युशन असते, सोरा आणि पाण्याचं जे मिश्रण असतं त्या मिश्रणामध्ये जर आपण एखाद्या धातूच्या बाटलीमध्ये पाणी बंद करून ठेवलं आणि त्याच्यात एक 10-12 मिनटं ते ठेवून गोल गोल फिरवलं तर जी रिॲक्शन होते त्यामुळे पाणी थंड होतं. म्हणजे जे आता आपण माठामधनं किंवा रेफ्रिजरेटरमधनं किंवा आईस्क्रीम बनवताना पॉटमधनं पदार्थाचं तापमान कमी करण्यासाठी ज्या विविध क्लुप्त्या वापरत असतो, तशी अकबरानेही सॉल्ट पीटर आणि पाणी एकत्र करून वॉटर कूलिंग चिलिंगसाठी म्हणजे पाणी थंड पिण्याचं पाणी थंड व्हावं यासाठी त्यांनी ही एक कृती शोधून काढली असं काही इतिहासकारांनी लिहिलं आहे. जरी त्यांनी शोधली नसेल तरी पुन्हा एकदा ती प्रचलित करण्यामध्ये त्याचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. अशा पद्धतीने एक तंत्रज्ञान, शास्त्र, विज्ञान आणि त्याचे रोजच्या आयुष्यामधले उपयोग या बाबतीत अकबर हा अतिशय अलर्ट, अतिशय हुशारपणे तो त्या तंत्रज्ञानाचा वापर करून घेत होता असं आपल्याला दिसतं आणि ते इथेही चित्रपटामध्ये अतिशय छान पद्धतीने व्यक्त केलेलं आपल्याला दिसतं. मलकाए हिंदुस्तान की आमिर रवानगी की तैयारियां फौरन मुकम्मल की जाएं. साध्या कुठल्याही सिनेमामध्ये जेव्हा मध्यांतर होतं तेव्हा ते मध्यांतर दाखवण्याची एक अशी जोरात पाटी आपल्या अंगावरती येऊन आदळते, इंटरमिशन किंवा मध्यांतर नावाची. तर जोधा अकबरच्या निर्माते दिग्दर्शकांनी त्याही बाबतीमध्ये कल्पकता दाखवलेली आपल्याला दिसते. अकबर आणि जोधा यांच्यामध्ये गैरसमज होऊन त्या दोघांचं नातं तुटेपर्यंत ताणलं जाण्याचा हा प्रसंग जस्ट मध्यांतराच्या अगोदर होताना दिसतो आणि त्या वेळेला असं दाखवलं आहे की एका किल्ल्याचा खंदक आहे आणि त्या खंदकाच्या पलीकडच्या बाजूला जोधा आहे आणि किल्ल्याच्या आतल्या बाजूला अकबर आहे आणि पलीकडे जाण्यासाठी अर्थात ज्याला ड्रॉब्रिज म्हणतो, खंदकावरनं पलीकडे जाण्यासाठीचा लाकडी पूल असतो, तो पूल उघडलेला होता आणि जोधा त्याच्यावरनं पलीकडे गेलेली होती. पण आता जेव्हा त्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण होतो आहे आणि अकबर म्हणतो आहे की तू आता माहेरी परत निघून जा आणि आपण एकत्र राहणं काही शक्य नाही, तेव्हा तो ड्रॉब्रिज पुन्हा बंद होताना दिसतो आणि तिथे चित्रपटाच्या मध्यांतराची पाटी येते. जोधा अकबरमधल्या विविध पात्रांची जेव्हा आपण त्यांचं चित्रण कसं केलं याचा विचार करतो तेव्हा काही प्रमुख पात्र अगदी आपल्या मनामध्ये खोलवर घर करतील इतकी सुंदर वाटलेली आपल्याला दिसतात. त्यामधली मला व्यक्तिगत आवडलेली म्हणजे महामांगा, जी अकबराची दाई होती आणि अतिशय चतुर अशी राजकारणी स्त्री होती आणि अकबराच्या दरबारामध्ये तिला अतिशय महत्त्वाचं स्थान होतं. अशी ही महामांगा पुत्रप्रेमामुळे अर्थात तिचा आपल्याला पुढे राजकीयदृष्ट्या आणि वैयक्तिकही तिचा
ऱ्हास झालेला दिसतो. शेवटी तिच्या लेकाच्या मृत्यूनंतर 40 दिवसाच्या आतच जवळपास ती स्वतःसुद्धा मरण पावलेली आहे असं ऐतिहासिक आपल्याला नोंद दिसते. तर मुघल तत्कालीन जर आपण मिनिएचर पेंटिंग्स बघितली जे एक इथे आपण पाहूयात. हे चित्र आहे, समकालीनच चित्र आहे. महामंगाचा मुलगा आदम खान ह्याच्या लग्नाच्या वेळेचं हे चित्रण आहे आणि सम्राट अकबराच्या उपस्थितीमध्ये हे लग्न होतं आहे असं त्यांनी दाखवलं आहे. तर सम्राटाच्या इतक्या जवळच्या पोझिशनला, इतक्या जवळ ही महामांगा बसलेली आपल्याला दिसते वरच्या लेवलवरती. त्या अर्थी तिचं स्थान हे दरबारामध्ये अतिशय महत्त्वाचं होतं. हे या चित्रामधूनही प्रतीत होतं आणि सिनेमामध्ये तर ऑफकोर्स आपल्याला ते दाखवलेलंच आहे की अकबर जेव्हा काही निर्णय घेतो आहे किंवा काही बोलतो आहे तेव्हा ती दरवेळेला त्याला सल्ला देताना आपल्याला दिसते. त्यामुळे महामांगासोबत अकबराचे त्याची दाई म्हणून असणारे वैयक्तिक असे प्रेमाचे संबंध आणि राजकारणामध्ये सल्लागाराची तिची महत्त्वाची भूमिका ही अगदी युनिक अशी गोष्ट आहे, सहसा न आढळणारी अशी गोष्ट आहे. ती चित्रपटामध्ये छान पद्धतीने त्यांनी दाखवलेली दिसते. इसे उठाकर सर के बल जहां से नीचे फेंक दिया जाए. नहीं जलाल, जलाल नहीं. महामांगाचा मुलगा आदम खान हा अकबराची अनेकदा अवज्ञा करत असे आणि अन्याय्य पद्धतीने वागत असे आणि अकबराची दुसरी एक जी दाई होती त्या दाईचा नातेवाईक असणारा आदम खान, ज्याला अकबर पित्यासमान मानत होता, त्याचा आदम खानाने खून केलेला आपल्याला चित्रपटातही दिसतो. तसंच इतिहासामध्येही आपल्याला तशा नोंदी आढळतात. तर ह्याचा परिणाम असा झाला की अकबराने अतिशय संतापाने आदम खानाला त्या राजवाड्याच्या बाल्कनीमधनं सज्जामधनं त्याला खाली फेकण्याची शिक्षा दिली आणि एकदाच नव्हे तर जेव्हा पहिल्यांदा फेकून तो मरण पावला नाही तेव्हा दुसऱ्यांदा त्याला फेकण्याची शिक्षा देऊन त्याला मृत्यूदंड अकबराने दिलेला दिसतो. क्या वो मर गया? नहीं जा बना, अभी जान बाकी है. उसे ऊपर लाया जाए और दोबारा फेंका जाए. अकबराच्या बाबतीत असा संताप, असा एकदम संतापाचा उद्रेक ही फार नेहमी न होणारी गोष्ट आहे, अनयुज्युअल गोष्ट आहे. पण तो होण्या इतका मोठा अन्याय या आदम खानाने केलेला दिसतो आणि हे चित्रपटामध्ये जे दाखवलेलं आहे, आदम खानाला 2 वेळेला खाली फेकून मृत्यूदंड दिला गेला, त्याची जशीच्या तशी आपल्याला एक लघुचित्र शैलीमध्ये ते व्यक्त झालेलं आपल्याला दिसतं. तेही चित्र आपण इथे पाहूया. अशी शिक्षा देणं आणि त्याद्वारे सम्राट अकबराने हे जगाला सांगणं की अशा पद्धतीने कुणीही किती जवळचं असेल तरी अन्याय पद्धतीने वागू नये, हा संदेश त्याचा महत्त्वाचा होता आणि तो त्याच्या प्रजाजनांपर्यंत निश्चित पोचला असं आपल्याला लक्षात येतं. इथे आपण आणखीनही एक प्रतिमा पाहू शकतो. आदम खानानी ज्याचा खून केला त्या अतगा खान यांचं थडगं किंवा यांचं स्मृतिस्थळ आपल्याला इथे या चित्रामध्ये दिसतं. त्या स्मृतिस्थळामध्ये असणारा जो लाल आणि पांढऱ्या रंगाचा वापर आहे तो सुद्धा अन्वर्थक आहे की रक्तरंजित अशा पद्धतीने अतगा खान यांचा मृत्यू झाला, त्यामुळे तशा पद्धतीचं चित्रण, तशा पद्धतीची अभिव्यक्ती आपल्याला त्यांच्या स्मृतिस्थळामध्ये केलेली दिसते. म्हणजे अनेकदा असं होतं की आपल्याला वाटतं की हे सौंदर्यासाठी फक्त गोष्टी केलेल्या आहेत, पण तशा नसून त्यांच्या मागे काही एक प्रतिकात्मकता असते. मुघल कला ही देखील त्याला अपवाद नाही, हे आपल्याला या उदाहरणावरनं लक्षात येतं. तशरीफ लाइए मलिका आलम इन रंगीन पाँव से. या चित्रपटामध्ये मला आवडलेली आणखीन एक गोष्ट म्हणजे निमत हे पात्र. जसं आपल्याला 19व्या शतकानंतर दिसतं की तृतीयपंथी लोकांना गुन्हेगार मानलं गेलेलं दिसतं किंवा कधी त्यांना विनोदाचा किंवा टीकेचा रोख त्यांच्याकडे वळवलेला दिसतो किंवा जणू काही ते माणूसच नाहीत अशा पद्धतीने त्यांना वागवलेलं दिसतं. तर मुघल दरबारामध्ये असं अजिबात होत नव्हतं. तृतीयपंथी व्यक्ती किंवा ज्यांना खोजा असं म्हटलं जात असे, हिजरा असं म्हटलं जात असे,
अशा व्यक्तींना एक सन्माननीय असं जगण्याची संधी या मुघल दरबारामध्ये अनेकदा दिली जात असे. माझं म्हणणं असं नाही की सगळेच जण खूप छान आनंदामध्ये राहत होते, परंतु अनेक पदांवरती त्यांच्या लिंगभावाचा विचार न करता तृतीयपंथी व्यक्तींना काम करण्याची संधी मुघल दरबारामध्ये दिली जात असे. ह्याचं उत्तम उदाहरण आपल्याला या निमतच्या पात्रामधनं दिसतं. अशी प्रत्यक्ष कोणी व्यक्ती होती की नाही हे आपल्याला माहिती नाही, पण एक प्रवृत्ती म्हणून आपण विचार केला तर निश्चितपणे मुघल दरबारामध्ये आणि खास करून जनानखान्यामध्ये त्यांच्या ह्या तृतीयपंथी व्यक्तींना अतिशय प्रेमाचं आणि आदराचं स्थान असे. अनेकदा सत्य हे कल्पितापेक्षाही जास्ती रोमांचकारी असू शकतं आणि हे समजून घेण्यात कुठेतरी हा दिग्दर्शक आणि निर्माता कमी पडला आहे. तिचं नाव जोधा असो किंवा नसो, परंतु पुढे जाऊन जोधाला जो मुलगा झाला तो सलीम म्हणजे जहांगीर हा अकबराचा वारस आणि पुढचा मुघल बादशाह होता आणि जोधाला सुमारे 50 वर्षांची राणी म्हणून कारकीर्द मिळाली आणि पुढेही ती जहांगीरची आई म्हणून अतिशय महत्त्वपूर्ण अशी कामगिरी तिने बजावलेली दिसते इतिहासात. जोधा ही एक कर्तबगार अशी बिझनेस वुमन होती, ती एक उद्योजक होती. कशा अर्थाने तर भारत म्हणजे हिंदुस्थान ज्याला आपण म्हणतो उत्तर भारतामधून मक्केला तीर्थयात्रेसाठी जाणारे जे यात्रेकरू असत तो प्रवास त्या काळी अर्थातच बंदरामधून म्हणजे समुद्रामधनं होत असे. तर ह्या समुद्री पर्यटन आणि व्यापार या दोन्ही गोष्टी एकत्र आणून जहाजं ही मुघलांच्या ताब्यामध्ये असण्याची सुरुवात आपल्याला ह्या अकबराच्या काळामध्ये झालेली दिसते. म्हणजे मुघलांचं आरमार असणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे हे जोधाच्या माध्यमामधनं कदाचित अकबराला समजलं असावं असा काही इतिहासकारांचा तर्क आहे. कसं तर जोधाच्या मालकीचं रहिमी नावाचं एक जहाज होतं. हे जहाज त्या काळच्या अनेकविध इंग्लिश पोर्तुगीज लोकांच्या कथनांमध्ये त्यांच्या नोंदींमध्ये आपल्याला आढळतं. त्या काळामध्ये इतक्या मोठ्या कपॅसिटीचं क्षमतेचं जहाज हे फार कमी वेळेला उपलब्ध असे. किती मोठं जहाज होतं हे तर 1500 लोक त्या जहाजावरनं प्रवास करू शकत होते. इतकं मोठं जहाज या जिला आपण या चित्रपटामध्ये जोधा म्हणून ओळखतो आहे आणि पुढे जाऊन तिला मरियमुज जमानी नावाचा तिला किताब मिळाला. म्हणजे त्या काळाची ती मेरी माता राजमाता असं म्हणूयात आपण, असा तिला किताब मिळालेला आहे. तर या मरियमुज जमानीचं रहिमी नावाचं जहाज हे समुद्रामधनं लोकांना मक्केला घेऊन जात असे आणि प्रवाशांच्या सोबतीने अर्थातच व्यापारी वस्तू देखील ते भारतामधनं उत्तर भारतामधनं घेऊन जात असत. हे जहाज पोर्तुगीजांनी अडवलं आणि ते जहाज त्यांनी जप्त केलं. अर्थातच जहांगीराला याचा प्रचंड राग आला की आपल्या आईच्या मालकीचं हे इतकं मोठं जहाज हे पोर्तुगीजांनी अडवलं आहे, जप्त केलं आहे. पण पोर्तुगीज ते काही सोडायला तयार होईना. जहांगीरांनी दमणवरती हल्ला करण्याची म्हणजे पोर्तुगीजांची जिथे वखार होती तिथे हल्ला करण्याची धमकी दिलेली दिसते, पण तरीसुद्धा पोर्तुगीज काही बदले नाहीत आणि पोर्तुगीजांनी 1613 हे रहिमी जहाज चक्क जाळून टाकलं गोव्यामध्ये. असं झाल्यावरती अर्थातच जहांगीरच्या मनावरती खूप खोल चरा उमटला की आपल्या आईच्या मालकीचं जहाज इतकं मोठं महत्त्वाचं आणि मक्केला जाणाऱ्या यात्रेकरूंना घेऊन जाणारं असं असताना पोर्तुगीजांनी हे जहाज कसं काय बरं नष्ट केलं. इथून भारताच्या इतिहासाला एका अर्थाने कलाटणी मिळालेली आपल्याला दिसते. कारण पोर्तुगीज लोकांना मुघल दरबारामध्ये असणारं जे एक व्यापारी सत्ता म्हणून महत्त्वाचं स्थान होतं त्याला इथून पुढे उतरण लागलेली आपल्याला दिसते आणि इंग्रजांचा तिथला वावर आणि तिथली कम्फर्ट त्यांचं एकमेकांशी असणारं नातं हे अधिक चांगलं झालेलं आपल्याला दिसतं. म्हणजे एका अर्थाने रहिमी जहाज बुडवणं हे पोर्तुगीजांच्या भारतामधल्या सत्तेला धक्का देणारी गोष्ट होती आणि तिथून पुढे भारतावरती पोर्तुगीजांच्या ऐवजी इंग्रजांची सत्ता ही प्रबळ होणार हे जणू काही ठरून गेलं होतं. आता मला असं वाटतं की इतिहासकार म्हणून ह्या स्त्रीच्या कर्तबगारीची नोंद, ह्या स्त्रीच्या कडे असणाऱ्या एवढ्या मोठ्या कर्तृत्वाची नोंद ही चित्रपट निर्मात्याने किंवा दिग्दर्शकाने घेतली नाही की काय.
अर्थात हाही त्याच्यामध्ये भाग असू शकतो की त्यांना फक्त जोधा आणि अकबराची प्रेम कहाणी किंवा हा जो सुसंवाद निर्माण झाला त्याबद्दल काही एक विधान करायचं होतं. पण जोधासारख्या कर्तबगार स्त्रीला थोडा इथे एक ट्रॉफी वाईफ ज्याला आपण म्हणतो, सुंदरशी छानशी पत्नी म्हणून की जिला प्रेमाने जिंकून घेतलं आणि दॅट इज द एंड ऑफ इट. मग आता या इतक्या सगळ्या छान छान गोष्टी जर जोधा अकबर चित्रपटामध्ये झालेल्या आहेत तर त्याच्यामध्ये काहीच चूक नाही आहे का? पुणेकर लोक आहात तुम्ही, टीका करता, अशा आपल्याला ज्या वेगवेगळ्या यूट्यूबवरती कमेंट्स पाहायला मिळाला. तर त्यामध्ये ते म्हणले की पुणेकर लोक आहात तुम्ही, टीकाच करणार. तर इथे टीकेला काही आपल्याला छोटासा तीळ सापडला नाही का चित्रपटाच्या सौंदर्याला वाढवणारा? कदाचित तर निश्चितपणे सापडला आहे. त्या अशा की इथे वेगवेगळ्या भाज्या आणि स्वयंपाकाचं सामान तर आपल्याला दिसतं आहे, ज्याला आपण डांगर म्हणतो. ते मोठे लाल भोपळे दिसत आहेत, सुरण दिसत आहेत, पालेभाज्या दिसत आहेत, वांगी दिसत आहेत, ऑल गुड, दुधी भोपळे दिसत आहेत. हे सगळे भारतीय भाज्या निश्चितपणे आहेत. पण तिथेच दोन गोष्टी दिसत आहेत. म्हणजे चित्रपटामध्ये माझ्या डाव्या बाजूला मला कॉलीफ्लॉवरचे गड्डे दिसत आहेत आणि अगदी उजव्या बाजूला बटाटे दिसत आहेत. तर ह्या दोनही गोष्टी अकबराच्या काळामध्ये भारतात अजिबात सार्वत्रिकपणे वापरल्या जात नव्हत्या. कॉलीफ्लॉवरच्या इतिहासाचा जेव्हा आपण विचार करतो तर लक्षात येतं की 19व्या शतकामध्ये इंग्रजांनी कॉलीफ्लॉवरचं पीक भारतामध्ये पहिल्यांदा आणलेलं आहे. आणि बटाट्याच्या इतिहासाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा लक्षात येतं की साधारणतः जहांगीराच्या काळामध्ये, म्हणजे अकबराच्या नंतर एक पिढी, भारतात तोही किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये बटाट्याची लागवड पोर्तुगीज लोकांच्यामुळे व्हायला लागली. त्यामुळे ह्या चित्रपटामध्ये आपल्याला जर खोट काढायचीच झाली तर ते कॉलीफ्लॉवर आणि बटाटे तेवढे बाजूला करा, असा मी एक पुणेरी शेरा मारू शकते. कुछ इलाके कहत और सूखे की मार झेल रहे हैं, उनसे किसी भी किस्म का महसूल वसूल न किया जाए. हाँ खानदाना. शेवटी मला असं वाटतं की मगाशी आपण सुरुवातीला म्हणलं की अकबराची राज्य करण्याची जी दृष्टी आहे त्याची दोन सूत्र आपण पाहिली की तुम्ही जे द्याल ते तुम्हाला परत मिळतं. आणि प्रजेसाठी अकबराने प्रेम आणि आदर दिला आणि त्याच्या बदल्यात त्याला प्रजेकडून प्रेम आणि आदर मिळाला. तर ह्या दृष्टीने मला एक संस्कृत इथे छोटंसं वाक्य वाचून दाखवावं असं वाटतं. म्हणजे अकबराचे फक्त खुशामत करणारे जे काही दरबारी लेखक होते त्यांनीच फक्त त्याचं कौतुक केलं आहे असं नाही. तर इथे मी जे वाचून दाखवते ती सिद्धिचंद्र नावाच्या एका जैन लेखकाचं हे वाक्य आहे. हा सिद्धिचंद्र हा एक मोठा ग्रंथ लिहितो आहे, कादंबरी नावाचा जो बाणभट्टाचा ग्रंथ होता त्याच्यावरची कॉमेंट्री सिद्धिचंद्राने लिहिली आहे. आणि त्याच्यात सिद्धिचंद्र असं म्हणतो, संस्कृत त्याचं वाक्य असं आहे की श्री पादशाह अकब्बर जलालुद्दीन सूर्यसहस्रनाम अध्यापक श्री शत्रुंजय तीर्थकर मोचनादी अनेक सुकृत विद्यालय. तो आपल्या गुरूंचं वर्णन करतो आहे सिद्धिचंद्र आणि म्हणतो आहे की माझे गुरुजी म्हणजे कोण आहेत? तर माझे गुरुजी असे आहेत ज्यांनी अकबर जलालुद्दीन ह्या बादशहांना सूर्याची 1000 नावं सांगितली, वाचून दाखवली किंवा शिकवली असतील कदाचित. आणि त्याच्या बदल्यात खुश होऊन अकबराने शत्रुंजय नावाचं जे तीर्थ होतं तिथला तीर्थक्षेत्रावरचा कर रद्द केला. आणि अशी अनेक चांगली कृत्य करणारा तो जो अकबर राजा, त्यांनी मलाही खुशफहम नावाची पदवी दिली वगैरे, तो सिद्धिचंद्र आपल्याला पुढे सांगतो. मुद्दा असा की अकबराचं कौतुक करताना तुम्ही हिंदू असा, तुम्ही मुस्लिम असा, तुम्ही संस्कृत भाषिक असा किंवा तुम्ही साहित्यिक असा, आता बाणभट्टाच्या कादंबरीचा हा टीकाकार म्हणजे संस्कृत विद्वान असो, सर्व प्रकारच्या लोकांचं प्रेम आणि आदर आणि त्यांची टेस्टिमनी आपण ज्याला म्हणतो त्या लोकांनी अकबराच्याबद्दल भरभरून प्रेमाने हे सांगितलेलं आहे की हा राजा हा अतिशय प्रजाहितदक्ष असा होता. तर मला असं वाटतं की ह्या अकबराच्या कौतुकाच्या नोटवरती आपण आज हा एपिसोड संपवूयात. तुम्हाला जोधा अकबर या चित्रपटाबद्दलचा हा हिस्टॉरियन रिॲक्टचा कार्यक्रम आवडला का? आम्हाला जरूर कळवा. इंडी जर्नलचं जे आपलं चॅनल आहे ते जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.